श्री गणपती गजानन महाराज इंद्रायणी माता अखंड गुढी हाय बत्ती महाराज घराण्याचा विजय असो असो गुरुवर्य चंद्रकांत सालवी वास्ताद शक्ती वाले की जय. देवादिदेव गणराया 64 कला आणि 14 विद्यांचा अधिपती की ज्याची आराधना करून सकल कार्याची सुरुवात केली जाते त्या मंगलमूर्ती गजाननाला आपल्या हिंदू संस्कृतीत प्रथम पूजले जाते. त्याच गणरायाची आराधना करून आपणा समोर गण सादर करत आहे. कृपया लक्षात घ्या. तू सदैव मंदिरात आहे. प्रपंच नौका जरी अथांग सागरात आहे आणि माझ्या शिरावरती गणराया गणेशा तुझा हात आहे. तर दारी तुझ्याले देवा काय करू मी सेवा आणि काय माझे आहे जे मी तुला दाऊ देवा. तूच दिलीच मजला नाव आणि प्रसिद्धी तूच देतोच देवा कार्यात सिद्धी. मग तुझ्याशी मी बैमान कशी होऊ रे देवा आणि काय माझे आहे जे मी तुला दाऊ देवा. गजवदना रे सर्वाधिगणा गजवदना रे करते तुला मी नमन करते तुला मी नमन.
गजवदना रे करते तुला मी नमन सर्वारी जना गजवदना रे करते तुला मी नमन सुख करता दुःख हरता विश्वाचा दाता सद्भावे तव चरणी आले मी आता मी आता सुख करता दुःख हरता विश्वाचा दाता सद्भावे तव चरणी आले मी आता दयावंता कृपावंता द्यावे दर्शन एके दंता कर जोडून विनवित मी देवाशी गणेशा आधी खरोखर तुझ्याच हाती माझी भाग्य रेषा येवो क्षणोक्षणी मुखामध्ये माझ्या येवो क्षणोक्षणी मुखामध्ये माझ्या देवा तुझे नाम स्मरण सर्वाधी गणा गजवदना रे करते तुला मी नमन सर्वारी जना गजवदना रे करते तुला मी नमन देवाचा देव तू उच्च स्थानाचा मी तुला नारळा पहिल्या मानाचा पहिल्या मानाचा देवाचा देव तू उच्च स्थानाचा मी तुला नारळा पहिल्या मानाचा साऱ्या जगती तुझी पूजा शुभ शुभ हाती तुझ्या तुझ्या विना रे कोणते कार्य सफल होईना नृत्याला गायनाला या रंगभूमी येईना व्यर्थ आहे तुझ्या कृपे विना देवा व्यर्थ आहे तुझ्या कृपे विना देवा एकनाथाचे नमन सर्वाधी गणा गजवदना रे करते तुला मी नमन सर्वाधी जना गजवदना रे करते तुला मी नमन सर्वाधी जना गजवदना रे करते तुला मी नमन ब्रह्मांडाला व्यापून उरला भरला एक कणकण ब्रह्मांडाला व्यापून उरला भरला एक कणकण देवानी देवा चरणावरती अर्पे सर्वाधी जना गजवदना रे करते तुला मी नमन सर्वाधी जना गजवदना रे करते तुला मी नमन शक्तितुरा कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सुरुवात होत असते ज्याची आपण सर्व आतुरतेने वाट पाहत आहात ते गीत म्हणजेच गवळण गवळण बरोबर तुरेवाले शाहीर गवळण गात आहे लक्ष असू द्या मंडळी प्रतिस्पर्धी शाहिरांना माझी विनंती आहे की माझ्या गवळण गीताला आपण कटिंग देताना विषयाला अनुसरून उत्तर द्यावे गवळण सादर करत आहे कृपया लक्ष असू द्या
द्या तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी दिवसा नाही हाला काढिला रातीचा खर सांगते तुम्हाला हा नाही कच्चा खर सांगते तुम्हाला हा नाही कच्चा दिवसा नाही हाला काढिला रातीचा खर सांगते तुम्हाला हा नाही कच्चा हा यशोदीचा कारटा हा यशोदीचा कारटा हाय ग दोन बापाचा हा यशोदीचा कारटा हाय ग दोन बापाचा दोन बापाला आई यशोदे कारला आई ग दोन बापाला दिवसा नाही आला काढिला रातीचा दिवसा नाही आला काढिला रातीचा घर सांगते तुम्हाला नाही कसा घर सांगते तुम्हाला नाही कसा हाय चोरी कारटा हाय ग दोन बापाला हाय चोरी कारटा हाय ग दोन बापाला आई यशोदे कारला आई ग दोन बापाला आई यशोदे कारला आई ग दोन बापाला खोड्या करतो अवघड भारी त्रासून गेली गोकुळ नगरी त्रासून गेली गोकुळ नगरी त्रासून गेली गोकुळ नगरी खोड्या करतो अवघड भारी त्रासून गेली गोकुळ नगरी त्रासून गेली गोकुळ नगरी त्रासून गेली गोकुळ नगरी उभा राहुनी रस्त्यावरती दह्या दुधाच्या पोळी घागरी दया दुधाच्या पोळी घागरी दया दुधाच्या पोळी घागरी साला ह्याचा ठरला तो ताप डोक्याचा साला ह्याचा ठरला तो ताप डोक्याचा घर सांगते तुम्हाला हा नाही कसा घर सांगते तुम्हाला हा नाही कसा हा यशोदीचा कारटा हाय ग दोन बापाचा हा यशोदीचा कारटा हाय ग दोन बापाचा आई यशोदे कारला आई ग दोन बापाला आई यशोदे कारला आई ग दोन बापाला ह्याच्या मुलीचं माय पित्याच्या नशिबी आला तारा हात नशिबी आला
हॅलो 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 बुवा माझा प्रश्न आहे का संत तुकाराम महाराजांची अखंड गाथा पाण्यात काही समाज कंटकांनी बुडवली तरीही ती गाथा पाण्यावर तरली. तशीच एक गाथा अग्नीत जळाली. तिचे किती अध्याय जळाले आणि किती शिल्लक राहिले या प्रश्नाचं उत्तर बुवा तुम्ही मला द्यायचं आहे. प्रश्न परत एकदा ऐका बुवा. संत तुकाराम महाराजांची अखंड गाथा पाण्यात काही समाज कंटकांनी बुडवली तरीही ती गाथा पाण्यावरती तरली. तशीच एक गाथा अग्नीत जळाली. तिचे किती अध्याय जळाले आणि किती शिल्लक राहिले. लक्ष असू द्या. पहिल्या धारच्या प्रेमाने साला कॉलेज केले खरंच सांगते घोटाळा मुला खरंच सांगते घोटाळा मुला हा जमालेला कोणत्या कुलातला ह्याच्या बापाचा पत्ताच नाही. पुरा कोणत्या कुलातला ह्याच्या बापाचा पत्ताच नाही. कोणत्या कुलातला याच्या बापाचा पत्ताच नाही. कोणत्या कुलातला याच्या बापाचा पत्ताच नाही. खरंच सांगते घोटाळा मुला खरंच सांगते घोटाळा मुला अजमालेला पुरा कोणत्या कुलातला याच्या बापाचा पत्ताच नाही. कोणत्या कुलातला याच्या बापाचा पत्ताच नाही. याच्या बापाचा पत्ताच नाही. कोणत्या कुलातला याच्या बापाचा पत्ताच नाही. दयाला दिल सोडून नदी दयाला दिल सोडून घोटाला तळे गुपिताचा खरंच सांगते आहे मी जाणून खरंच सांगते आहे जाणून खरंच सांगते आहे जाणून जन्मालेला जवळ पोरा अरे जन्मालेला जवळ पोरा आठवण होती ती आई याची आठवण होती ती आई कोणत्या कुलातला याच्या बापाचा
उडाकला याच्या बापाचा पत्ताच नाही मधग देशाचा राजा हरला मधग देशाचा राजा तरी कहाणीची ऐका तरी कहाणीची ऐका खरी कहाणीची ऐका खरी मिठापणाचा हा मिरवून तोरा मोठेपणाचा हा मिरवून तोरा उगाच करतोय शिरजोरी उगाच करतो या शिरजोरी उगाच करतो या शिरजोरी सूर्यमंत्राची घेणा प्रचिती सूर्यमंत्राची घेणा प्रचिती बुद्धीला झाली घाण अहो बुद्धीला झाली घाण यो पोरा कोणत्या कुलातला याच्या बापाचा पत्तच नाही यो पोरा कोणत्या कुलातला याच्या बापाचा पत्तच नाही कोणच्या उडाकला याच्या बापाचा पत्ताच नाही कोणच्या उडाकला याच्या बापाचा पत्ताच नाही दुष्ट पापी दुर्योधनाचा मैत्र आहे हा जीवा भावाचा मैत्र आहे हा जीवा भावाचा मैत्र आहे हा जीवा भावाचा सुदर्शन हा कुरुक्षेत्राचा साथ दे अधर्माचा साथ देई हा अधर्माचा